तर नमस्कार मित्रांनो, तर आता आमंत्रण देऊन झालेला मंदिरातनी 5 घरांका आणि आता 7 वाजता पुण्यवचन. तर आपण आता पुण्यवचन भेटूया, तोपर्यंत इकडे जेवणाची तयारी वगैरे चालली आहे. झाला घे झाला आता पापड भाजूचे बाकी पुरा जोरच केलास. ह्या काय सांबारा की भाजी? छोले. हा हा बस बस खाली धरलंय मी. नीट बांधता बांधलंय ना. चला बाजूटा. एक मिनिट. बॅटरी दे. हे बाबू बॅटरी दे. हो ते हे गया आले लाईटीले वाडीतील सर्व ग्रामस्थांना कळवण्यात येते की आता पुण्यवचनाला सुरुवात होत आहे. तरी मुलीच्या मंचात पुण्यवचनासाठी वेळीच उपस्थित राहायचं आहे. मालकांची नजर घ्यायची आहे.
नांदाव एकाचे 21 कर गेल्या कृतुला यश दे. ज्यांनी केलेली सेवा तुझ्या चरणी रुजू करून घेऊन आपल्याला सगळ्या कुटुंबाचा पुढा घालून सांभाळ कर. ग्रामदेवता भगवती पाठशाळाचे मागील भूमिकेचे लेकराच्या मावळी वशिकाची जोड करून देऊन शुभ कार्य आपलं आनंदान पार पडून देऊन त्या लेकरांची खास रिपाटवा तुमची कृपा दृष्टी राखण रखवाली आधार नमस्कार करा. आंब्या तुझी सावली पडे अंगणात रे, आई शिव शोभा नाही लग्न मंडपात रे, आई शिव शोभा नाही लग्न मंडपात रे. आंब्या तुझी सावली पडे अंगणात रे, आंब्या तुझी सावली पडे अंगणात रे, बाबा शिव शोभा नाही लग्न मंडपात रे. कविता तुझे सासरे ना नमस्कार कर ग, रागाने करू नको प्रेमाने कर ग. चिंचेवरच्या पाकरा तू हळूहळू बोल ग, चिंचेवरच्या पाकरा तू हळूहळू बोल ग. जेव्हा ना काय नाही कोण म्हणता म्हणता कशा कोण का होय ना हो. वास वास बाबा अरे बस बस बाबा अरे पापड ऐकरनाथ देऊन गेलो तो. ए अरे त्याचं नाव काय त्याचा गोरख. ए बाबा काय खीर नको आधी. अरे वाढ अरे माका वाढ हो खीर घेऊन नाचता. पापड आणले आणि भाजी भाजी आण रे बाबा. पाणी तरी आण असा पडतो. हे घामाघूम झालो यो. अरे रे बसान बिसान वाढता बाबा. हळू वाढ कोण आहे हळू वाढ. नाव काय तुझा. मेघेश. कोण मेघेश. मेघेश भारी नाव रे. बस झाल्या बस झाला. हो कोणतो भारीचा कसली भाजी वाढता. अरे काय आणलंयस. नको डाळ बाबा. चला तर मित्रांनो
तुम्ही पण येवा जेव. आम्ही जेवतो. त्याच्यानंतर जेवण झाल्यावर हळदीचा प्रोग्राम हा जोरदार. हाऊ नाचाचा म्हणजे जेवण झाल्यावर नाचाचा. हाऊ नाचाचा.